नमस्कार मित्रांनो, जनरल नॉलेज पी या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनीत ॲप्रेंटिस पदांच्या 125 जागांसाठी भरती निघालेली आहे. तर त्यामध्ये कोणकोणती पदे आहेत ते आपण बघूयात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता टोटल 125 जागा आहेत आणि पदाचे नाव जे आहे ते ITI ॲप्रेंटिस 10वी पास आणि ITI पाहिजे. तर त्यामध्ये कोणकोणती पदे आहेत बघा. पॉवर इलेक्ट्रिशियन, त्यासाठी पदसंख्या जी आहे ती 4 आहे. दुसरं पद आहे वायरमन, त्यासाठी 3 पदे आहेत. तिसरं पद आहे इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, त्यासाठी 6 पदे आहेत. चौथं पद आहे वेल्डर, त्यासाठी 10 पदे आहेत. पाचवं पद आहे ICTSM, त्यासाठी 10 पदे आहेत. सहावं पद आहे कोपा, त्यासाठी 14 पदे आहेत. सातवं आहे टर्नर, त्यासाठी 7 पदे आहेत. आठवं आहे मशिनिस्ट, त्यासाठी 1 पद आहे. नवं पद आहे फिटर, त्यासाठी 40 जागा आहेत. बघा मित्रांनो, ज्यांचं फिटर ट्रेड झालेलं आहे ते पण यासाठी अप्लाय करू शकतात. दहावं पद आहे मशिनिस्ट ग्राइंडर, त्यासाठी 5 जागा आहेत. अकरावं पद आहे इलेक्ट्रिशियन, त्यासाठी 25 जागा आहेत. अशा टोटल 125 जागांसाठी मित्रांनो ही भरती आहे. आणि शैक्षणिक पात्रता म्हटली तर शैक्षणिक पात्रता बघा, 10वी उत्तीर्ण आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI उत्तीर्ण पाहिजे. आणि नोकरी ठिकाण जे आहे ते कोराडी नागपूर या ठिकाणी. तर बघा, यासाठी कोणत्याही प्रकारची फी नाही. आणि अर्ज कसा करायचा आहे तर अर्ज करण्यासाठी बघा, एक्सेल शीटमध्ये माहिती भरायची आहे आणि ती या ईमेल ID पाठवायची आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे 2 नोव्हेंबर 2020. तर याबद्दल मित्रांनो सविस्तर माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही वेबसाईटवरती जाऊन सविस्तर माहिती बघू शकता. आणि या भरतीची जाहिरात जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनेलवरती मी ती टाकलेली आहे. टेलिग्राम चॅनेलला तुम्ही जॉईन नसाल तर खाली कमेंट बॉक्समध्ये जॉईन लिहा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनेलची लिंक आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आपले टेलिग्राम चॅनेल जॉईन करू शकता. तर जे इंटरेस्टेड विद्यार्थी असतील ते यासाठी अर्ज करू शकतात. यासाठी पात्रता आहे 10वी आणि ITI उत्तीर्ण. व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.